तर कोणाचं नाही, पण एक सुधारवण्यासाठी एक पद्धत आहे, त्यासाठी ही शिक्षा दिली जाते. त्याच प्रकारचे आता पोलीस स्टेशनमध्ये म्हणतात तर पोलीस स्टेशनमध्ये एका तक्रारदार येतो आणि विचारतो आता असं मला या व्यक्तीला त्रास दिलाय, त्याच्यावर कारवाई करा. आपल्या भारतामध्ये जी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण त्याच्यावर कारवाई करतो. म्हणजे रेंज 300 गज 300 गज म्हणजे 300 गज फरक असलेला व्यक्ती स्पॉटपर्यंत मरू शकतो. याच्याने पडण्यासाठी त्याला नॉब असतो, तो सेफ्टी कॅच असते. नावं तिथे अजूनही घेतली जातात. या पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही शिस्तबद्ध पद्धतीनेच काम करतो. एक शिस्तचं खातं आहे. तुमच्या शाळेत सुद्धा शिस्त असणारच. शिस्तीशिवाय राष्ट्र होत नाही. शिस्तीशिवाय कुठल्याही खाजगी किंवा वैयक्तिक आयुष्यात तुम्हाला प्रगती सुद्धा करता येत नाही. आजकाल एवढी अजून सबस्क्राईब केलं नाही मग लगेचच सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या आपल्या शहरातील घडामोडी. लवकरच सबस्क्राईब करा जिल्हा वार्ता.